नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? ईट वाईज बाय मानसी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला 2 पदार्थांची रेसिपी दाखवणार आहे. पहिली आहे मुगाची डाळ. ही डाळ करायची पद्धत नेहमीच्या आमटीपेक्षा खूप वेगळी आहे. करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. मूग पचायला हलका, अगदी आजारपणातही चालतो. मागच्या मुगाच्या बिरड्याच्या रेसिपीमध्ये मी बेनिफिट सांगितलेच आहेत. ती रेसिपी नक्की बघा. आणि दुसरी रेसिपी आहे सुरणाचे काप. हे काप या डाळीबरोबर खूप छान लागतात. ही डाळ असली की काहीतरी तळण लागतं. मग बाकीचे डीप फ्राय आयटम्स खाण्यापेक्षा असे काप चांगले. जरी सुरणात जास्त कार्बोदके असली तरी त्यात इतर भरपूर न्यूट्रिएंट्स आहेत, जे मी माझ्या FB पेजवर परवाच पोस्ट केले. सुरणाच्या कापामध्ये थोड्या कॅलरीज जास्त असले तरी कधीतरी आणि कमी प्रमाणात खायला काहीच हरकत नाही. शिवाय काही मुलं सुरणाची भाजी खात नाही, तर त्यांना जर असे कुरकुरीत काप करून दिले तर ते नक्कीच खातील. तर चला आता आधी तयारीला लागूया. सर्वात प्रथम 1 कप मुगाची डाळ पाण्यात भिजत घालायची आणि वाटण करायला घ्यायचं. कोथिंबीर, 2 मिरच्या आणि 7-8 काळी मिरी मिक्सरमध्ये वाटून घेऊया. असे आधी कोरडेच फिरवून घेऊया. मग त्यात पाणी घालायचं, म्हणजे छान गंधासारखे वाटले जाईल. हे बघा कसे छान बारीक वाटलं गेलंय. आता नारळाचे दूध काढू. साधारण अर्धा कप नारळ लागेल. नारळ बुडेल इतकं पाणी घालून चांगलं घट्ट दूध काढायचं. आणि असं व्यवस्थित पिळून घ्यायचं. कढईत पाणी गरम करत ठेवायचं. डाळीच्या दुप्पट पाणी लागेल. पाणी उकळलं की त्यात डाळ घालायची. असा फेस आला की तो काढून टाकायचा. मग त्यात थोडेसे तेल, हळद, हिंग आणि वाटण घालायचं. हो, आणि हे वाटणाचे पाणी आहे ना मिक्सरमध्ये घातलेले, तेही घालू. सारखे करून त्यावर झाकण ठेवून देऊ. झाकण ठेवताना चमचा डाळीतच ठेवा, म्हणजे डाळ उतू जाणार नाही. आता ही डाळ चांगली शिजू द्या. अगदी एकजीव आणि घट्ट झाली पाहिजे. ही शिजेस्तोवर आपण सुरण मॅरिनेट करायला घेऊ. असे साल काढून चौकोनी तुकडे करून घ्यायचे. ते पाण्यात ठेवायचे. मग त्याचे पातळ काप करू. काही जण हे जाड करून कुकरमध्ये सुद्धा शिजवतात. तसेही छान लागतं फिश फ्राय सारखं. पाणी उकळत ठेवायचं. याला चिंचेचा कोळ लावायचा, म्हणजे खाजरेपणा जाईल. असं डबल बॉयलर करून त्यावर हे काप रचायचे. 8 ते 10 मिनिटं हे स्टीम होऊ द्या. आता आपण मॅरिनेट तयार करू. कोथिंबीर, लसूण, आले, मिरची, लाल मिरची पूड, हळद, हिंग आणि मीठ एकत्र वाटून घेऊ. पाणी थोडेसे घालायचे. हे बघा, हे काप आता स्टीम झाले. आता ते काढून त्याला वाटण लावू. वाटण चांगले चोळून बाजूला ठेवून देऊ आणि डाळ शिजली का ते बघू. ही बघा कशी छान शिजली आहे. यात आता मीठ घालू आणि हे नारळाचे दूध. उकळी आली की गॅस बंद करायचा. आता कापासाठी पीठ तयार करू. आज मी तांदूळाची पिठी घेतली आहे. त्यात रवा घालते, म्हणजे कुरकुरीत होतील. त्यात तिखट मीठ घालू. खरं तर मी दरवेळी भाजणी लावते,
खूप छान चव येते. असे पिठात काप घोळवून घ्यायचे. हे सगळे आता मी तयार करून ठेवते एका डिशमध्ये. फ्राय पॅन तापत ठेवलाय. त्यावर तेल घालायचं. आधी थोडंसंच घालायचं हां, नंतर थोडं बाजूने सोडावं लागेल. आता हे सुरणाचे काप त्याच्यावर रचूया. बाजूनी तेल सोडू. खालून छान रंग आला की उलटायचे. उलटून लागलं तर परत थोडंसं तेल सोडा. असे दोन्ही बाजूनी छान खरपूस झाले पाहिजे. टिश्यू पेपरवर काढून घेऊ म्हणजे एक्स्ट्रा तेल निघून जाईल. तर मंडळी, कशा वाटल्या दोन्ही रेसिपीज आजच्या? आवडल्या तर लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअरही करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक केलं तर नवीन रेसिपी पोस्ट केल्या तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या. परत भेटूच पुढल्या मंगळवारी नवीन हेल्दी रेसिपीसह.